रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज तुम्हाला मी पंजाबी छोले बनवून दाखवत आहे। सगळ्यात पहिले हे चणे रात्री भिजवत घातलेले। आता मी कुकरला हे लावून 4-5 शिट्ट्या करून घेणार। त्याला लागणारे साहित्य: कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, मिरची, टमाटा, मीठ, मसाला, दालचिनी 2-3 तुकडे, लवंगा 4, तेजपत्ता, चहा पावडर आणि राई जिरा, तेल। सगळ्यात अगोदर आपण कुकरला चणे लावून घेणार आहे। त्याला 1 ग्लास पाणी घालते। त्याच्यामध्ये आपण हे कपडा एक मला लागेल, त्याच्यामध्ये मी कलर चण्याला येण्यासाठी 1 चमच चहा पावडर घेते। असं आपण कपड्यात ओतून त्याची अशी चुडी बनवणार आपण। असं त्याला गाठ बांधून हे आपण चण्यामध्ये सोडायचं। असं का तर चण्याला लाल कलर येणार। हे दालचिनी आहे, हे 2-3 दालचिनीचे तुकडे, 4 लवंगा मी उकडताना घालणार आहे। आता हे आपण कुकरला लावून 4-5 शिट्ट्या करून घेणार। आता मी वाटप करून घेत आहे। हिरवी मिरच्या 2, लसूण, अद्रक आणि थोडी कोथिंबीर, हे वाटून घेत आहे मिक्सरमध्ये। व्यवस्थित बारीक करून घ्यायचे। हे थोडंसं पाणी टाकते बारीक होण्यासाठी। 2-3 चमचे टाकायचं। हे बघा आपलं बारीक झालेलं आहे। हा कांदा उभा चिरून घेतलेला आहे। 2 कांदे आहेत, हे पण मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची याची। दोन कांदे, ही 2 कांद्याची अशी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे मी। त्याचा एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे कांदा, त्याची पेस्ट बनवलेली ही। हे मी कुकरला लावून चणे घेतलेले आहेत, त्याच्या 4 शिट्ट्या केलेल्या आहेत। हे आपण चहा पावडरची त्याच्यात गुठली टाकलेली आहे, ही बाजूला काढून टाकायची। बघा हा छान लाल कलर आलेला आहे, चण्याला पण लाल कलर आलेला आहे। आता सगळ्यात पहिले मी गॅसवर कढई ठेवते।
त्यात 2-3 चमचे तेल घालते. त्यात राई जिरं टाकते. तेल गरम झालंय. नंतर तेजपत्ता, आपण ही कांद्याची पेस्ट करून घेतो. कांद्याची बारीक केलेली पेस्ट आहे ही. चांगला बदामी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे व्यवस्थित. चांगला कलर आला पाहिजे. थोडा कलर बदली व्हायला लागलाय. हे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे, ती नंतर टाकायची. व्यवस्थित हलवून घ्यायचं. बघा हे तेल कसं आता बाजूला सुटा लागले तळत आल्यावरती. कलर पण चांगला येतोय. हे 2 चमच मिरची पावडर आहे ती टाकते मी. हा पंजाबी छोले मसाला आहे, मार्केटमध्ये मिळतो. हे 2 चमचे घेतलेले आहेत. व्यवस्थित कलर आलाय. एक चणे उकडलेले मी टाकते त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ. हा उकडलेला बटाटा आहे. आपल्याला पाणी थोडं कमी वाटलं तर थोडं गरम पाणी टाकायचं. जास्ती पातळ भाजी करायची नाही. हा दुसरीकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यावर मी 1 चमचा तेल घालते. राई जिरं टाकते. यात मिरच्या टाकते मी. मिरच्याला थोडी चीर घालायची, मग टाकायच्या. थोडीशी हळद. टमाटा मी टाकते त्यामध्ये. टमाटा थोडा दाबायचा.
थोडंसं किंचित मीठ टाकते मी, टमाटा लवकर नरम होण्यासाठी. त्या भाजीमध्ये जास्ती टमाटा बारीक नाही करायचा, अशा फोड्या राहिला तर दिसायला चांगलं दिसतात. मिरचीला थोडी सुरीने चीर घालायची, म्हणजे मिरची उडत नाही तेलामध्ये, आणि त्यात थोडा मसाला मीठ पण जातं, भाजीचा रस पण उतरतो त्याच्यामध्ये. आता बघा, हे आपला टमाटा चांगला झालेला आहे, जास्ती गाळा करायचा नाही आपल्याला. आता मी हे भाजीमध्ये घालते. मिनिटं भाजी शिजू द्यायची. भाजी शिजल्यावर बघा टमाट्याचा रस पण त्याच्यामध्ये उतरतो. नंतर ही कोथिंबीर टाकायची शिजून झाल्यावरती. ही आपली आता भाजी शिजलेली आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. ही आपली आता भाजी तयार आहे, पंजाबी छोले मसाला. हे आपले पंजाबी छोले तयार आहे. ते आपण चपाती बरोबर, तंदुरी बरोबर खाता येतात आपल्याला. हे